नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शेवग्याची शेंग, बटाटा आणि मूग डाळ ह्याची मी तुम्हाला आमटी बनवून दाखवणार आहे। ही रेसिपी मला कमेंट करून सांगितली होती बनवायसाठी, त्यामुळे ही मी दाखवत आहे। टोप गरम करत ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचा टाकायचं, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त केलं तरी पण चालेल। आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले त्याच्यामध्ये छोटी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। त्याच्यामध्ये बघा थोडंसं सुक्कं खोबरं, 1 गड्डी लसूण, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं असं मी कुटून घेतलेलं आहे। आता हे पण परतून घ्यायचं। याच्यामध्ये परतून घेतलेलं आहे। थोडीशी हळद आणि एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं। त्याचं बी काढायचं, टमाट्याचं जेवढं निघतंय तेवढं काढायचं। आता त्याला थोडंसं हलकंसं परतून घेऊया आपण। परतून घेतलेलं आता गॅस मी बारीक करते। आता ह्याच्यामध्ये बघा ही कांदा लसूण मसाला आहे। हा नसला मिरची पावडर असेल तरी चालेल, त्यानं काय फरक पडणार नाही आहे। अर्धा चमचा गरम मसाला पावडर। आता ह्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या। शेंगा बघा मी कापून घेतलेल्या आहेत, अशा साल काढून कापून घेतलेल्या 2 शेंगा आहेत त्या, आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा आहे हा। आता 1 मिनिटभर आपण परतून घेऊया मसाल्यामध्ये, असं परतून घ्यायचं बघा। आता ह्याच्यामध्ये बघा ही मूग डाळ आहे, नुसती धुवून घेतलेली, भिजत वगैरे काय घातलेली नाही ना, कारण मूग डाळ शिजायला काय वेळ लागत नाहीये, लगेच शिजली जाते। तुम्हाला आता ह्याच्यामध्ये बघा तुम्ही चिंच टाकली तरी चालेल, थोडा गूळ टाकला तरी चालेल, एकदम मस्त लागते। तुम्ही करून बघा। थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे। आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊया। आता तुम्हाला किती कालवण पाहिजे त्याच्याप्रमाणे, कारण आपल्याला भातावर चपातीवर खाऊ शकतो अशा पद्धतीत करायचं, आणि शिजून कमी होते कारण डाळ पण आपण शिजायची अजून। आता ह्याच्यात चवीनुसार मीठ, आणि गॅस आपला हा मीडियम करून थोडंसं उकळल्यानंतर बारीक करायचा, नाही तर ही शिजून देऊया। आपली आमटी ही उकळलेली आहे बघा, किती मस्त अशी उकळली। आता गॅस बारीक करायचा आणि शिजून द्यायची बारीक गॅसवर। झालेली आहे बघा, बारीक गॅसवर ठेवली होती बघा, किती मस्त अशी अशा पद्धतीत डाळ शिजते आणि एकदम खायला एकदम छान लागते। जर तुम्हाला पाहिजे असेल तर अजून पातळ करायची। एवढी झालेली आहे बघा, भातावर तुम्ही चपातीवर भाकरीवर खाऊ शकता। आणि यात तुम्ही चिंच गूळ जरी टाकली तरी चालेल। ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।